तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश पुढे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो उन्हातानातून. तर मित्रांनो, आज कालची व्हिडिओ बघितली असाल. काल कुठे गेले आपण, गाव पण तुळशी धबधब्यावर. आणि आज आम्ही दुपारचं जरा लई गरम व्हायला लागलाय, उकळायला लागलाय, म्हणून जातो आमच्या कुत्तरबडीवर. तर मित्रांनो, दरवर्षी मे महिन्यातला आमचा म्हणजे पहिले तर लई भरपूर वेळेला जायचो, म्हणजे जास्त क्रिकेट खेळायला नाही जायचो आम्ही, नुसतं कुत्तरबडीलाच जायचो. पण यंदा जास्त पोरं नाहीत गावाला, बाकीचे आलेले नाही. आता लग्नाला जाताचे आलेले तेवढे राहिलेले आहेत ना गावाला, तेवढे नाही घेऊन जातो चेंडल मेंडलला बाकीच्या. आणि मॅगी पण तिकडे करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला माहितीच असेल, अगोदरच्या व्हिडिओ ज्यांनी बघितल्यात त्यांना माहितीच असेल की कुत्तरबडी कशा प्रकारे. ज्यांना नाही माहिती त्यांनी ह्या व्हिडिओमध्ये बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करता. चला. तर मित्रांनो, ते बघा, ते एवढी पलटण आहे, म्हणजे एवढीच पलटण नाही, अजून बाकीचे पुढे गेले. आमचा बिलट्या पुढे आहेत. तुम्ही येता का नाही, बघा हे येतात का नाही माहिती नाही यार, उचल आता. आणि आमचा सोम कुठं आहे, सोम पाटील कुठं आहे, यालाय पुढं. ए पाटील थांब, तू जाऊ नको. भरतदा पण पुढं आहेत, बर्थडे होतं. तर मित्रांनो, आम्ही आता पठारावर आलो आहोत. अर्धी पोरं पुढे गेली, 4-5 जण गेले असतील, 4-5 लय गेले, लवकर आलं. कोकमी व कोकम आहेत काय बघ, दिसली काय ही इथं कोकम आहे, पण नाही ही येता येत ना. इथं मैदान होईल चांगला, तोडलं तर तिकडून खेळायचा करतासी चांगलं होईल बघ. भांडीवाली नाही, भंगारवाली. बघ, अर्धा रस्त्यात नाही जाईल. नमस्कार मित्रांनो, बोला. झाला बोलून, आईकडनं रिप्ले त्या दिव्याकडे टोप दिला होता. बाई मी काय र झाला घे ना, आम्हाला वाजत होता. काय बालडी पप्पी, तुझी पप्पी पुढे गेली. अरे भांडी वरती घ्यायला लागते, कंटाळा येत. ये बता दी, यह क्या हुआ, कैसे. हो तुम्ही किंवा पुढं तोडाय तरी होईल तुम्हाला. चालताना मुश्किल काटले कोटा पण भरलाय कुठल्या तरी पाखराचा. हाय, आहेस ना, कोण तू नाही का. भंगार घेऊन आलाय. तर मित्रांनो, मी आलोय पुढे आणि इकडचा रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला आहे, जाल्या बिल्या पडलेल्या असं. आता कोण साफ बीप करत नाही. आणि हा गावावरती चढलेला आहे चोर संकेत. तर मित्रांनो, फणस तोडलं तरी काय होणार नाही, कारण का कोण काय बोलू शकत नाही, कारण का इकडे तो माल्य काय तोच नाही येत तिकडे साफ करायला फणसाला. हे बघा इथे किती जण बसलेत. बाकीकडे कॅमेरामॅन आहे आमचा जिग्नेश, हा आमचा लंगोटी. अरे हे पूजेचा आमच्या हे काहीतरी त्याला इज्जत द्या. तर मित्रांनो, अशीच असते कोकणामधली मजा आमची. तर बरोबर काय, ह्याच्यापेक्षा आपण जबरदस्त मजा करायचो का नाही पहिली. तर मित्रांनो, मुंबई गेला की आम्हाला आठवण म्हणून आमच्या व्हिडिओ असतात आम्हाला बघण्यासाठी, आणि आमचे काढलेले फोटो. हा बघा, हे अशी आमचे लोंबाटलेले काय बोलतात झिंगाटलेली माणसं असतात. हा
हा कातलकडे तर मित्रांनो जाऊन किरवी पकडून अशाच प्रकारे असते कोकणामधली जबरदस्त अशी मजा. तुम्ही बघत असाल सर्व जणांचे ब्लॉग कशा प्रकारे असतात. आमचे पूर्ण जंगलातलेच ब्लॉग असतात. आम्ही असे स्क्रिप्टेड ब्लॉग बनवत नाही कधी चुकली, कारण का आम्ही दुसरे पण बनवत नसतील का असतील काय ते आम्हाला, आम्ही कुणाला असं बोलत नाही, जज करत नाही कुणाला, पण आम्ही स्क्रिप्टेड ब्लॉग बनवत नाही. तर हा बघा फणस इथं आहे, बुंद्यामध्ये झालेला आहे. नाही काढत, मला वाटलं काढलेलं आहे. बघू नका रे लपून ए टोप घे टोप घे. हम फायर करेंगे. बायो टोप घेतच काय गो. दे बायो. एक कॅमेरामॅन कुठे गेला आमचा. ए सापूड जाणार लवकर. तर मित्रांनो बघा रस्ता नाही त्याच्यामुळे बघा कसं जावं लागतंय. आमची पाणकुर्ली बघा कशी चालते रस्ता नसल्यामुळे. ठेंगे ठेंगे भेटेला राहणार इकडे तर टेंगे टेंगे. मित्रांनो पहिला कसं माणसं कंटिन्यू चालू असायचे, गावाला भरपूर माणसं असल्यामुळे रस्ते पण म्हणजे कसे साफसुथरं असायचे, म्हणजे चांगले असायचे, बेली रस्ते असायचे. तर आता बघा ही झाडाला कोण नाही विचारत. चाल गेली. तर मित्रांनो वरती बघा आंबे, यंदा आंबे कमी प्रमाणात आहेत, ते पण वरती झाले तिथे. लवकर लवकर ये लवकर ये. तुझी दाखवणार नाही, माझी पण दाखवत नाही काय. माझी बॉडीच नाही. तर मित्रांनो आता आम्ही पोचलो कुत्तरबडीला. मित्रांनो अरे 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 मांदे आलेला आहे इथे शुभमदा. हे तू बापरे परडू नको. ते बघा पुढे रील्स बनवते वाटते. कच्चा बदाम हे दादा कच्चा बदाम. मला जाऊ दे आधी असते ना, तर माझा कच्चा बदाम झाला ना, माझा फुटला तरी त्याला कॅमेराच फुटेल. जबरदस्त अशी आमची कुत्तरबडी. अरे पत्या पाणी तर मित्रांनो ए वरच थांबायचं आहे. पाणी हा बघा आता कुठं भरत होता बघा शर्ट्या. तर मित्रांनो मुंबईच्या रिसॉर्टपेक्षा म्हणजे गावाला ओरिजिनलवाला आमचे रिसॉर्ट आहे तिकडे ते. आणि इकडे पर्यटन म्हणजे असे पर्यटन येतात ना, तशा प्रकारे कोणीच येत नाही, कारण का आमच्या गावापासून ना लांब आहे. म्हणजे इकडे गाडी आणू शकत नाही, चालत यावं लागेल आमच्या गावातून. त्याच्यामुळं आम्ही इकडचं म्हणजे असं काय बोलतात ते एक ॲडव्हर्टाईजमेंट म्हणजे सर्व इकडे असे पसरवले नाही, कारण इकडे पण खाली धबधब्यासारखंच आहेत. पण तिथे कसं ना पाणी जास्त पावसाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे असतं आणि उन्हाळ्यात एवढं पाणी नसतं, म्हणजे वसून धबधबा फोर्सनी नाही पडत, त्याच्यामुळे एवढंही नाही आहेत. तर पावसाळ्यात जबरदस्त असतं. पावसाळ्यात तिकडे येऊ शकत पण नाही तर सगळ्यासाठी कोण पर्यटक गावातले जरी असू शकलं ना सोबत तर येऊ शकता, नाहीतर असं कोणी येऊ शकत नाही. कारण का माहिती आहे का, जर इकडं आला ना जर काय झालं तर कुणाला समजू पण शकत नाही की इकडे आलेला म्हणून तो, त्याच्यासाठी इकडे कोणी येऊ शकत नाही. असा तुम्हाला यायचं असेल ना तुमच्या गावच्या इकडे जर कोण असेल तुमच्या ओळखीचं तर तुम्ही आमच्यासोबत येऊ शकता. तर असा कोणी येऊ शकत नाही इकडे सर्वसाठी, कारण का रस्ते इकडचं जंगल काय इकडची कुणालाच माहिती नाही. फक्त इकडचे जे गाववाले आहेत ना त्यांनाच माहिती आहे इकडे काय आहे आणि काय नाही. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला हॅड हॉट बघतो आता पोटा इकडे मी आधी आणि कपडे पण आणलेले धुवायला ह्यानी मोबाईल बरोबर. तर मित्रांनो वरच पोहायचं आहे आधी. तर हे बघा इथे पोहत आहेत अजूनही वहिनी विहिणी आमची दादा बिदा सर्व पाठी आहेत. रिषभची मम्मी आरूची मम्मी भाव्याताई पण इथे वाटते पाठी आहेत ते अजून अरविन बिरविन. हां तर ह्यानी काहीतरी पकडलं नाही फुकणी माझ्या लंगोटीने. आय शोपत अरे किती किलोचा या 10 किलो. अरे चावल कुठे गेला.
तर हा बघा, हा 1 किरवा तर 2 किलोचा तरी पण असेल. हा 2 किलोचाच आहे आणि तो आता मला चावण्याच्या ह्याच्यात तयारीत आहे आणि माझ्या अंक्याला आता खुरपटणार आहे तो. पाहू शकता कशा प्रकारे अंक्य हलवतोय आणि त्याला मी जीवनदान देत आहे, नाही तर तो मला जोरदार असं डसेल. आजच्या गावात नाही आता मला जाऊ दे, त्याला जीवनदान नाही देत आहे. भाजायचे आहे त्याला. त्याला भाजायची आहे, तर आता जीवनदान संपलं. तर मित्रांनो हे बघा, टोपाला एक कशासाठी लावतात माहिती आहे, त्या व्हिडिओ सांगितलेला तू. ते मी सांगितलं आता जाऊ दे. आता परत सांगायचं नसतं, एकदा बघितली ना बस झाली, पण परत सांगायचं. ही चप्पल कुणाची? काला पडतो आणि धुवायला हे होतो, त्याच्यामुळे एक काली एक पांढरी. ते नवीन शूज निघालत माहितीये काय, एक वेगळ्या कलरचा असतो आणि एक वेगळ्या कलरचा. हा बघा रिषभ आलाय, त्या दिवशी पण व्हिडिओ होता, आज पण व्हिडिओ. रिषभ टाकणे व्हिडिओ, आपल्या उडी टाक, व्हिडिओ बोलताय. ए तांबे. तर मित्रांनो ते बघ, दादा हे आले. अरे नको, इथं असू दे, चल खाली चल ना, मोठा पण नाही माझा. हे बघा आले सर्वजण. सांगे हे येणार तर मित्रांनो आमचा चुला पेटवून झालेला आहे. मला पण दे, हे माका पण दे. आणखी रे, हा एवढा नको होतो, ते खोबरा दे तोडलेला दे. अरे दे ना, ये होतानाच पाहिजे काय, पावसाळ्या जेवाची. मित्रांनो आता इथं आम्ही पोहतो, आधी बाकीचे खाली आहेत. इथे दिशे खाली वरती पाय बांधायला लागले. चप्पल घालायची बाई. एक मछली पानी में गई. झपाक. दगडी या ठिकाणी मी पोहलो आहे आणि आता भार पडत आहे. काय पाणी नाका तोडात जात. कसं वाटलं मग तुम्हाला उडी टाकून? एकदम बेकार. पाणी खदलं होतं नाही पोरांनी. सांगितलं नुका उडी टाकू. हे बघा संकेतने टाकली उडी. बघा भागड खुर्ची आहे. हे थांब माझ्या टाकू नको. मित्रांनो हा बघा इथं बांधायला घातलेलं. बांध घातलेले पाणी अडवायला. बघूया हा बघा पाणी पाणी घाण येडा झालेला आहे. ए बाकीची गेली ना खाली. हा खालीच गेली, जाऊ दे. मित्रांनो पाणी खराब झालंय बघा, थांबवलंय तर सोडायला पाहिजे. इकडून वाहता येते तर जरा स्वच्छ आणि इकडे पोराने खराब करून टाक. काय करतात रे? कपडे धुत आहेत, कपडे वरती नाही जागा पुरली म्हणून खाली आली आता घाण करायला या पाण्यामध्ये. बरं जातात ना किरवी शोधायला. हे टाकलं ना मॅगी शिजवत. मित्रांनो मॅगी बघूया पाणी गरम ठेवलंय. तर मित्रांनो बाकीचे पोरं गेलीत खाली गन्नार बोडीला आणि आम्ही आता आलोय खेकडी शोधायला.
हिरवा घेतला एक किरवा अगो बाय किरवा खेकडा कुर्ला कुर्ला हा बघा पाटला पाणी पित आहे वनाचं पाणी पाटाचं पाणी काय हिरवा रे नन्नी पन्नी कुर्ला इधर धर चावल तर मित्रांनो किरवा भेटलाय वाटतं बोलताय बरं की जाणता किरवा भेटलाय कितीचा आहे 2 किलो त्या मोठ्या किरव्याच्या आंगड्या एवढी पण किरवी नाही भेटत आहे पिशवी बघा केवढी आणलेली आहे बरोबर पिशवी आणलेली आहे का आम्हाला माहिती आहे एवढीच किरवी भेटणार आता कोणतरी येऊन गेला सगळ्या उलटलेल्या वाटतायत अगोदर तर शंकरपाले दाखव किरवा केवढा आहे अरे बाप रे दाढीवाला किरवा आणलाय संकेतनी मी मला वाटलं मी वरती नाव घेतलं तरी पण संकेत किरवी आणील म्हणून चांगली चांगली मोठी मोठी कसं आहे ना आता भरत आमच्या वय झालाय सुधरत नाही कामदार इथे मॅगी शिकताय बघूया कशी शिजली का नाही अजून मॅगी बॉटल आणला तर मित्रांनो आम्ही वरनं खाली आलो हा ढव कुठला आहे पहिला आहे वाटतं का दुसरा आहे ढव हा तिसरा ढव आणि खाली एक आहे त्याच्यात पोरं पवायला गेली आहेत क्या नजारा है घूम के जाना पड़ेगा इधर से मेरे पीछे आ जा तू आम्ही आलो लाचच्या ढवाशी याच्या खाली वाघल्याचा कडा आहे हे वरटते ते आवाज येतोय वरती उड्या वगैरे टाकतायत ढवात अरे खाली दिसत खाली मी चष्मा नाही आणला तर मित्रांनो रस्ता बघा खाली जायचा इथनं कोण पडला का हातपाय तुटला तर मित्रांनो कशी पोहतायत बघा टाक आपल्याला खाली जायचं काय उडी टाकला तर मित्रांनो आम्ही खाली आलो पी मला पण ताण लागले तर मित्रांनो गेल्या वर्षी बघितली अशी व्हिडिओ
इथं खेकडी वाजत होता आणि इकडं वरती कोणगा होता. हे कोणगाच ना रे. गेल्या वर्षी आपण इथे बसलेलो मस्त. इथे आम्ही खेकडे भाजून खात होतो. कोणगा होता. धुराने उठला आणि आमची पाकट नेलं आणि त्यानं. इथे वर होता. आमच्या अगोदर आदल्या दिवशी आलेले त्यांना पण चावलं. चलो नीचे चालते. अरे वरूनच दाखवू. हा बघा, हा एक डोव आहे. ते बघा वरती पोहत आहेत. मित्रांनो दिप्याला वरती मॅगी करताय. आम्ही आलोय खाली. तुम्हाला दाखवतो वागल्याचं कळ. दरवर्षी दाखवतो. खाली ह्या व्हिडिओ पण मॅगी करतो. दाखव. चला आता बघूया. मॅगी शिकताय. इकडे कोण येत नाही जास्त. हिरवी बिरवी आहेत का नाही ठेवायची. बघू शकता. मला सांभाळून चालायला लागेल. पाय सरलं तर. आत्ताच मगाशी पडलो. तर मित्रांनो आम्ही बघू खाली शकता. वागण्याच्या कड्यावर आलो. पाणी इथून जातो खाली. हा बघा इथून असं जातं. तर जरा खाली जाऊन दाखवतो तुम्हाला. कडा शुभम काहीतरी बोलतोय. थांबा. बोल आता. कुठे आलो. हे खाली आहे. तर तुम्ही बघू शकता खाली दगड बघा एवढी मोठी आहे. हे बघा इथून खाली उतरते आणि बोलते व्हिडिओ काढ. बघू शकता. वागल्याचा कडा तिकडे खाली पण आहे ना रे. काय आहे तिकडे. धव ढवळा आहे. मग खालचा पण कडा वागल्याचाच कडा आहे. हे बघा मित्रांनो वरडत आहेत. तर आता वरती जायला लागेल. मॅगी शिजेल. खालनं वर आलो. किरवा भेटलाय. हे सोम किरवी पकड ना. घाबरू नको. एवढा महिन्यात नाही पकडलं. हे आंगड मोठ त्याचं काय आंगड खाणार तू. जिवंत असतं पकडलं अरे काय सोम झाले त्याच्यासोबत किरवी घेऊन मोबाईल पण येऊन मोबाईल हॅलो हाय. पेंद्या उडी टाक बॅग जम. संकेतला बोल. मार टाक तू व्हिडिओ टाक. उडी टाक. तर मित्रांनो सगळी पोरं येतात आता वर. धर दिसत पण नाही. हे बघा कशी आहे. बघा खेकड्याला घेतले. अरे ते आटू याल. चढवताय की नाही. माउंटेन ड्यू देव
हे आवाज कमी करतो रे. पुढे आता मॅगी खायला आले सगळी जण, सर्वजण. हा अरे मी नाही बघ. पाटील बॅगा सगळ्या घेऊन ये वरती आपल्या. दे ते बायल्या माझा हवे तुला धर्म लवकर. अरे त्याच्या हातात हाय ती. खा. व्हिडिओ कसा काढ. दाखव सगळे कसं खातात ते. ही दगड घे. ही बघ पोचू काय सगळी दाखव. ही बघ पोचू तिच्यान घे. आता सगळी दाखव. आता सगळी दाखव. हा आमचा चमचा. हा इकडे बघ चमचा आहे. त्याचा दाखव, त्याचा चांगला आहे. नाही तुझा चांगला आहे. अबे चमचा बघ. इकडे बुरकतायत. चमचा दगडी का रे. मला नाही चमचा दिलं. थांबा जरा आता. त्याला चमचा काढ रे. तू दाखवतो मॅगी कशी काय तिथे. एक प्लेट दे ना. अरे खाली प्लेट दे. एक एक पल्ली अजून देतो. एक एक पल्ली राहील अजून सगळ्यांना. हा एक एक पल्ली परत भेटणार. एक एक पल्ली खायला परत या. हा टाल्या कोणाचा आहे? खायला पाणी जास्त आला. ते पण बरी आहे. राहणार बरी लागते. कशी आहे? आंबट. आंबट. कोकम टाकलेलं रिव्ह्यू दे. बोलायचं का आता. फोटो बोल बोल कशी आहे? मीठ कमी आहे. हा स्वीट आहे, गोड आहे. मॅगी गोड असतं. शेमण्या याला पण देच. मित्राला दे माझ्या. घे बाबू घे. चाटून पोसून खा. नमस्कार. आता बोल पद्धत स्वीट मध्ये स्वागत आहे. बोल कशी आहे? गेलो कशी आहे? पाणी जास्त आहे. बरोबर आहे. रानात चांगली नाही लागत काय? अच्छा. वाघ. नाही बा कुत्रा. थांबा देतो सगळ्यांना देतो. जा. पाणी जास्त झाला रे. भंडारा लागला इथं. पाणी जास्त झाला. हो हा बचाबच खाल्लास. पल्ली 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 कशी आहे शेत? माझी प्लेट आहे. धर एक कशी आहे मॅगी? मस्त आहे. काय लागलं नाकाला. आता पाहिजे. मस्त आहे पण काय बनायचं. गरम गरम आहे खावत. मॅगी खाऊन ऍप्स होतात काय? होतात आता गेलं ते आतमध्ये. का दिसत नाही. नका खाव. लय राहिले. हा आमचा अविनाश कांबळे. ए ये मोठा लवकर. कांबळ्या. हा छोटा कांबळ्या. मला देतो पर्यंत. बाबो. राहिली दे पण कांबळ्या. दोन दोन. ओट कुणाला केलास? हा जो वरती चिन्ह होता त्यालाच टेकला. कोण होता वरती? काय माहित कसला दळली सुरत वर दिसला असा डोळं झाकून द्यायला. असं नाही करायचं. दाखव ओट केलेला दाखव. निलीशाही कोरा कागद आम्ही वा वा वा. नाही सगळ्यांना हे कर. नाही डोंगर का पाणी. डोंगर का पाणी. बोल हे सगळ्यांना मतदान करायला सांग. आम्हालाच मत द्या. तर मित्रांनो आता व्हिडिओ संपवण्याची वेळ आलेली आहे. बाकीचे सर्व कपडे बिपडे धुवून सर्व पोळाले मॅग्या विग्या खाऊन टोप बीप घासायला प्रतीकलाच लावला त्याचा टोप. आणि आता आम्ही पण पार्टीकडून जातोय.
आणि माझा घसा बसलेलाच आहे, त्याच्यामध्ये काही जोरात बोंबटू शकत नाही मी. आज काही जास्त पोहलो पण नाही, काल थकलेलो आणि आज पण जास्त काही पोहलो नाही. 2-3 उड्या मारल्या इकडे वरती. तर समजून घ्या मी काय खाली गेलेलो आहे आणि व्हिडिओ काढलेले आहेत. ती कशी वाटली ते सांगा, कारण का बाकीच्या व्हिडिओ खालती ज्या आहेत ना म्हणजे गन्नारबोडीच्या त्या व्हिडिओ शुभमने काढलेल्या आहेत, त्याच्यामुळं आता घ्या ॲडजस्टमेंट करून. तर मित्रांनो आता आम्ही पण घरी चाललो. ते 2 बोजे माझ्यासाठी ठेवलेले आहेत कपड्यांचं, ते पण घेऊन जातो आता पाठीकडून खांद्यावर टाकून. ते फक्त बोलायला आमच्यावरती मी वेळ शेवटपर्यंत व्हिडिओ मध्ये राहिलात त्याच्याबद्दल तुमचे आभार. आणि आता व्हिडिओ संपण्याची वेळ आली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जे नवीन असतील आमच्या चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी क्वालिटी कोकण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जरूर नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. मी बाय बाय.